कलर पॅटर्न आहे आणि हा ह्याच्यामध्ये डिफरन्स आहे, याच्यावरून समजायचं की हे ओरिजिनल नाही आहे. याची काय रेंज बोलले तुम्ही? 2 लाख रुपये. 2 लाखपर्यंत. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आता वाजलेत 5:30 आणि आम्ही निघालो आहे येवल्याला. थोडा अंधार आहे आणि आम्ही चाललो येवल्याला भारतीच्या वेडिंगसाठी पैठणी घ्यायला. सो दाखवते आमच्यासोबत कोण कोण आहे. तर इथे आहे दीदी, मम्मी, आमची सानवी, प्रशांत, इकडे आहेत आदित्य, भारती, मेन नवरी आणि जीजू. सो आता आमची गाडी येते आणि गाडी आली की आम्ही स्टार्ट करू जर्नी. तुम्हाला जे काही कवर करता येईल ते सगळं दाखवा. सानवी हाय कर. इथे आपली जर्नी सुरू झाली. साडू हाय. तर ही आपली प्रायव्हेट गाडी आहे, इथून आम्ही आता निघतोय. पेट्रोल वेट्रोल भरणारे इथे आई आहे, ते भारतीय आहे. सगळेजण आलेले तिथे, प्रशांत, भारती, काल रात्रीच ते पण आलेले साडूंच्या घरी. आता इथून आम्ही आता निघतोय. चला, गॅस भरून झालेला आहे, LPG गॅस. सो लेट्स कंटिन्यू आवर जर्नी. ॲज युजल आम्ही इथे आलो आहोत साई पार्क. एक नंबर क्लायमेट आहे, या बाजूला खूप थंडी आहे. तानूला बघायचंय बुबू. सानवी चॉकलेट खाते आणि मामा तिच्याकडून चॉकलेट घेतोय. दे ना थोडा. आम्ही इथे वडा उसळ खायला आलो, पण अनफॉर्च्युनेटली खूप गर्दी असल्यामुळे आय गेस वडा त्याची कमतरता येते. दॅट इज वाय वी वुड बी इटिंग मिसळ पाव. पण हिला हिला सांगतोय की वडा उसळ नाही आहे. खरंच नाही आहे. ऐकतच नाही, डायरेक्टली बोलते. आज मिसळ पाव आहे, मिसळ पाव आहे. अरे असं का, वडा उसळ काय? कुठे जायचं? तू हात नाही लावणार ना बुबूला? ती बोलते बुबू जायचं. चल मग. काय पाहिजे? चहा प्यायचा कम बुबू. इथे
आम्ही आमचे चप्पल ठेवलं, तिथे पद्धत आहे चप्पल ठेवायची आणि ते नंबर देतात. आणि बाय द वे आम्ही आलो आहोत आता कापसे पैठणीमध्ये येवल्याला. इथे एंट्री आहे या साईडने. सगळ्या मराठी घरांना माहिती असेल की होम मिनिस्टरची पैठणी कुठून येते, तर इथूनच येते. इथे 9000 पुढचं सेक्शन आहे सगळं नऊवारी सव्वारी खाली. आणि लोअर प्राईज हवे असेल तर वर जायचं. सो आम्ही चाललो आहे वर. आम्ही आलो होतो त्या वरच्या फ्लोअरला आणि सानवी एक्सप्लोअर करते, मस्ती करते. सानू से हाय. ही आणि ही सेमच आहे ना? फक्त कलर हिची काय प्राइस आहे? 3500 ही 3500. या आपण ज्या साड्या बघतोय या सगळ्या मशीन वर्कच्या आहेत. सो इफ यू सी इथला जो कलर पॅटर्न आहे आणि हा ह्याच्यामध्ये डिफरन्स आहे. सो याच्यावरून समजायचं की हे ओरिजिनल नाही आहे तर मशीन वर्कचे पॅटर्न. सी असे जे धागे धागे असतील ना आतल्या साईडने, जे ओरिजिनल पैठणी असते त्याला असे धागे नसतात, सेम असतं जे येते त्याचाच रेप्लिका इकडे असतं. सिंगल धागा प्रोग्रामला आम्ही 11 लाखाची पैठण दिली म्हणजे त्या रेंजचा पुन्हा पैठण आहे. तर आत्ताच त्यांनी मेन्शन केलेलं की इकडची 11 लाखाची साडी जी होती ती आदेश बांदेकर त्यांचा जो प्रोग्राम आहे होम मिनिस्टर त्यात त्यांनी पाठवलेली आहे. तर असं इतकं म्हणजे फेमस आहे इथलं कापसे पैठणी म्हणून. तर जर इन केस कधी तुम्ही याल येवलेला आणि खूप फेमस जर तुम्हाला म्हणजे विदाउट एनी कॉम्प्लिकेशन जर कुठे साडी घ्यायची असेल ती पण पैठणी स्पेशालिटी तर कापसेकडे नक्कीच येऊ शकतात. इथे भरपूर कलर्स आहेत. तुमच्याकडे जर फोटो असेल तर फोटो दाखवून त्यांना सांगू शकतात. भरपूर वाईड व्हरायटीज आणि रेंजमध्ये यांचे पैठणी साडीज अवेलेबल आहेत. हे सगळे कलर आहेत. आता हा एक नेक्स्ट सेट आणला आहे त्यांनी थोडा हायर रेंजमध्ये. पिंक बॉर्डर पाहिजे असेल तर पिंक बॉर्डर, याला कसं रेड आहे याला पिंक रामा कलर. बघू शकतात नीता अंबानी आणि त्यांची पूर्ण फॅमिली म्हणजे नीता मुकेश अंबानी कल्चर सेंटर. इथे पण कापसे पैठणीचं काहीतरी प्रदर्शन केलं गेलेलं. भरपूर काय ॲक्ट्रेसेस कापसे पैठणीच प्रेफर करतात. त्यांची काही अशी हिस्ट्री आहे. तिथे आम्हाला म्हणजे जो कलर पाहिजे तो नव्हता. सो आम्ही एकदा चेक करून येतो दुसरीकडे. चालू
15 बुटी वगैरे येते त्यापेक्षा वेगळं काहीतरी इथे तुम्ही बघू शकता हे पैठणीचे ड्रेस मटेरियल आहे. हे आहेत नारायण पेठ साडीज. हे आय थिंक अराउंड 3000 पर्यंत जाते. खूप छान छान कलर आहेत. सी याच्या टाइम पिरियड त्याला 6 महिने वर्ष लागणार. ही बाहेरची बाजू आहे का? याची काय रेंज बोलली तुम्ही? 2 लाख रुपये. 2 लाख पर्यंत ना? दिवसाला फक्त 3 ते 4 इंच काम होत. जेवढी रिच म्हणजे डिझाईन घेशाल तेवढं टाइम लागणार. आणि याच्यात म्हणजे एवढी प्राइस महाग असते कारण मेहनत जास्त. दिवसाला 3 ते 4 इंच काम करतो ना, त्यामुळे ते कॉस्ट वाढतो. तुम्ही 10-15 हजाराची जर साडी घेतली हँडलूम पैठणी, त्यात फक्त 15 मध्येच हँडलूम काम येणार. अच्छा. आणि बॉर्डर असते ती? ती प्लेन असते, ती ऑटोमॅटिक प्लेन होत. तसेच बॉर्डर पूर्ण डिझाईन हँडलूम असते. हे सुद्धा का? हो हो. हे जे कलर भरलेलं जे काम आहे ना, ते सगळं हँडलूमचं आहे. म्हणजे आता बघा, इथून ग्रीन धागा ओवला, परत रेड, परत ऑफ व्हाईट, परत रेड, परत फोरसन, ऑफ व्हाईट, रेड, पिंक, असं एक एक धागा ओवा लागतो. याला किती टाइम बोलले तुम्ही लागतात? 6 महिने. हो, याला कमीत कमी 5 ते 6 महिने लागलेले. एकच साडी तयार होते. तुम्ही जरी म्हणजे मला अर्जंट मध्ये 15 दिवसात हवी, पैसे वाढवत येतो तरी नाही भेटणार. तिचा जो जेवढा टाइम पिरियड आहे तेवढा लागणार. आता ती तशी आहे, ती सुद्धा ते काम हँडलूम. ती हाफ बॉर्डर म्हणतात तिला. तिची रेंज साधारण 75,000-60,000 असं. आणि हे फक्त हे पदरवर आहे? नाही नाही, बॉर्डरच आहे. ॲक्च्युली आता लेहंग्याचं काम आहे. आता साऊथ गुजरात लोक काय करतात, त्याचं लेहंगा शिवतात. 3 मीटर 4 मीटर सुंदर आहे ना. मग हे एवढ्या पीसची काय प्राईस आहे? साधारण 30,000-35,000 फक्त. हे एवढा कापड? 4 मीटरचा कपडा आहे. याच्यात ते डिझायनरवाले बुटीक म्हणून असतात, त्याचा लेहंगा शिवतात. आणि तुमच्या मार्फत तुम्हाला आवडलं का पर्पल किंवा पिंक, याच्या कॉन्ट्रास्टमध्ये ओढणी घ्यायची, ती घेऊ शकता. साधारण ती 10-15 हजाराला ओढणी जाते. ब्लाऊज असतो 5,000. थँक्यू. ओके. गोल्डचा तारा? हो, त्याचे 2-3 लाख रुपये प्लस डायमंड लावलेले होते. म्हणजे ते कॉस्टली मटेरियल्स वापरले म्हणून ते 11 लाख. पण ॲक्च्युली ती कमीत कमी 3 ते 4 लाखापर्यंत होते. तिचं जे हँड ओव्हन फक्त. आणि ते सोन्याचे तारेमुळे. आणि फायनली आमची सगळ्यांची शॉपिंग झालेली आहे. ते भरपूर साड्या घेतल्या पैठणी. आता इज अ टाइम टू गो होम. सो आमची शॉपिंग झालेली आहे मनासाठी. आणि साड्या इतक्या वेळ आम्ही बघत बसलो साड्या वेगळ्या वेगळ्या, की आमचा लंचसुद्धा स्किप झाला. सो आत्ता आलो आहे आता एका उडुपी हॉटेलमध्ये. आणि लंचचे तर काही ऑप्शन आहेत, बिकॉज इट्स ऑलमोस्ट 5 PM इन द इव्हनिंग. सो नाश्ता करून आज आम्ही काम चालवणार आहोत आणि रिटर्न जर्नी सुरू करणार आहे. सो बाकी सगळे आता रिटर्न जातील मुंबईला. आम्ही दोघं आमच्या होमटाऊनला. प्रशांतचा डोसा आलाय, आम्ही टेस्ट करून देतो त्याला, संपून देऊ आम्ही. काही खतम हो गया वो. इथे आले भारतीचे आणि अर्चनाचे मेदूवडे. एक सँडविच आहे.
इथे जवळच भांडकी पैठणी म्हणून पण आहे. यांची पुढे जर्नी सुरू होते, ते मुंबईला चाललेत आणि मी पप्पा मम्मी आम्ही गावाला थांबणार आहोत. बाय बाय. सो फायनली आम्ही काल रात्री इथे पोहोचलो आणि आमचे बाकीचे टीम मेंबर्स जे होते ते परत मुंबईला गेलेत. ओवरऑल एक्सपिरियन्स कालचा आमचा खूप छान होता. तर तुम्हाला होप सो आवडला असणार आहे आमचा हा पैठणीवाला ब्लॉग. थँक्यू सो मच फर्स्ट ऑफ ऑल, कारण आमचे आता 1000 सबस्क्रायबर्स झालेले आहेत कम्प्लीट. सो थँक्यू सो मच फॉर युअर लव, फॉर युअर सबस्क्रिप्शन्स अँड असंच आमच्यावर प्रेम करत राहा कंटिन्युअसली. वेल तर मग असेच आम्ही तुमच्यासाठी नवीन कंटेंट आणत राहू. आणि तुम्हाला जर काही अपडेट्स पाहिजे असतील, म्हणजे तुम्हाला जर आवड असेल बघायची, तर आमच्या इंस्टाग्रामवर पण फॉलो करू शकतात. इथे खाली तुम्हाला इंस्टाग्रामचे लिंक्स दिलेले आहेत, तर तुम्ही जाऊन मस्त आहे की तिथं फॉलो करा आणि आमची स्टोरीज बघू शकतात. ते लाईव्ह असतात हमेशा. सो थँक्यू सो मच. डोंट फर्गेट टू लाईक, शेअर अँड सबस्क्राईब अवर चॅनल. सी यू अगेन. तब तक हेल्दी रहो, स्वस्थ रहो. बाय बाय. टेक केअर ऑफ युअर फॅमिली अँड युअरसेल्फ. बाय.